गोव्यामध्ये गोवा मुक्तीनंतर पहिलं वर्तमानपत्र सुरू झालं. त्यामुळे छापील स्वरूपातील जे काही साहित्य येतं, बातम्या येतात, लेख येतात, त्याची पहिली जी काही गोव्यामध्ये चळवळ सुरू झाली ती गोमंतकपासून सुरू झाली. आणि या चळवळीचा भाग म्हणून दरवर्षी गोमंतक साहित्य स्पर्धा घेतात, दिवाळीत काढतात. दिवाळीत तर काढण्याची परंपरा खूप जुनी आहे. एक काळ असा होता की दिवाळीकाला भरभराटीचे दिवस होते. म्हणजे महाराष्ट्रातील दिवाळीत हजारो कॉपीज खपायच्या. गोव्यात गोमंतक सर्क्युलेशन काही हजारामध्ये असायचं. सध्या वाचनाची एकूणच आवड लोकांची कमी झालेली आहे, त्यामुळे दिवाळी अंक कमी खपतात. आणि पूर्वीसारखा जो दिवाळी अंकाला जो एक उत्साह असायचा तो आता उत्साह राहिलेला नाही. पण तरीही लोक लिहितात, त्यांना वाटतं आपलं छापून यावं, गोमंतक ते त्यांना प्रसिद्धी देतं. आणि यावर्षी तर आम्ही जो दिवाळी अंक काढला तो अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. आम्ही तो आता महाराष्ट्रामध्ये ज्या अनेक दिवाळी अंकाच्या स्पर्धा होतात तिथं आम्ही जो पाठवलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की यावर्षी आम्हाला प्राइजेस नक्की मिळणार आहे. परंतु त्याहून महत्त्वाचं म्हणजे दिवाळी अंक का काढतात. दिवाळी अंक हे हा केवळ दिवाळीचा तो मोसमाचा भाग असतो म्हणून नाही, पण एक साहित्य चळवळीचा दिवाळी अंक हा एक भाग असतो. लोकांनी सतत लिहावं, चांगलं लिहावं, लोकांपर्यंत जावं. काय झालं तुम्हाला आता माहिती आहे, वर्तमानपत्र आधी कविता, लेख किंवा साहित्य, ललित साहित्य छापायचं, कथा, कादंबऱ्या सुद्धा यायच्या. अनेक दक्षिणेकडे, अनेक दाक्षिणात्य भाषेमध्ये अनेक जी वर्तमानपत्र आहेत त्याच्यामध्ये त्यांचं एक वैशिष्ट्य काय असतं, कादंबरी छापतात दर आठवड्याला एक प्रकरण आणि ते खूप फेमस असतं. परंतु आपण जर मराठी विश्वामध्ये पाहिलं ना तर लोकांनी आता कथा, कादंबऱ्या, कविता वगैरे छापणं जवळजवळ बंद केलेलं आहे. कारण तसा वाचक आता मिळत नाही असं म्हणतात. कारण त्याला एक ललित साहित्याची आवड असलेले वाचक लागतात. ते आता हळूहळू वाचक वर्तमानपत्राचा बदलत चाललेलं आहे.